तुझ्यावर राहतो. काय ए बाबा बाबा नंबर मोडला म्हणे नो आयचो खोज नंबर मोडल्या म्हणे त्याची बोलला रावला तिका कळटा सावळी पडला पळय सावळी पडला रावला तिका रावला हे मरे गडबड करताय बाई हे बाई ह्या बायकीन गेली ती तांबडेकरांची गेली पुढे वाटलं मोबाईल पुढे वाटलं फोन कर ऑफ कर ऑफ कर घेऊ नका रे, घेऊ नका कडत ऑफ कर नका रे, जाऊ दे. अरे मला झूम करू नका आता मोबाईल पुढे ते ह्यात आलं ब्लर करता काय